नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला फक्त 30 मिनिटात झटपट पौष्टिक अशी थाळी बनवून दाखवणार आहे। बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये भाजीपाला नसतो, कडधान्य भरपूर प्रमाणात असतं आणि आपल्याला झटपट पौष्टिक असं कमी वेळात काहीतरी बनवायचं असतं। मग कडधान्य आपल्याला भिजवावं लागतं, त्याला मोड आणणं, मग ती भाजी बनवणं। तर काही कडधान्य असे आहेत की ते न भिजवता सुद्धा तुम्ही त्याची पौष्टिक आणि टेस्टी भाजी बनवू शकता। आणि बऱ्याच वेळा मुलं पण काय होतं, कडधान्य खात नाही, तर त्यांच्याकरता पण तुम्ही अशी भाजी बनवून त्यांना देऊ शकता। तर चला मग आपला आजचा मेनू आहे गरमागरम पोळी, जिरा राईस, सोबत गाजर, टोमॅटो, लिंबू आणि मस्त अशी हिरव्या मुगाची पातळ रस्सा भाजी, ज्याला तुम्ही कढण सुद्धा म्हणू शकता। चला मग रेसिपीला सुरुवात करूया। फक्त 30 मिनिटात झटपट पौष्टिक थाळी। सर्वात आधी आपण पोळ्यांकरता कणिक मळूया। तर या बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडं मीठ घालते, थोडं पाणी घालून आपण नरम कणिक मळून घेऊया। तर स्वयंपाक करण्याआधी लक्षात ठेवायचं, कणिक आधी मळून घ्यायचं, म्हणजे कणिक भिजल्या जातं, पोळ्या मस्त मऊ मऊ लुसलुशीत येतात। तर मी 4 लोकांकरता थाळी बनवत आहे। तर पीठ आपलं मळून झाले। आता ह्या पिठाला मी झाकून 10-15 मिनटं भिजायला ठेवते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया। तर पहा, आता मी पीठ मळून बाजूला ठेवलंय। आता आपण जिरा राईस बनवायला घेतोय। तर 1 वाटी मी बासमती तांदूळ घेतलेत, याचा जिरा राईस खूप सुंदर बनतो। तांदळाला मी स्वच्छ धुवून घेतले। कढईमध्ये मी आधीच 1 तांब्याभर पाणी गरम करायला ठेवले। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, गॅस फुल आहे। पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला हा स्वच्छ धुतलेला राईस पाण्यात घालायचा आहे। या ठिकाणी मी यामध्ये आता मीठ घालणार नाहीये, मीठ आपण हा राईस फ्राय करताना घालूया। थोडंसं यामध्ये लिंबू पिळते, लिंबू पिळल्यामुळं आपला राईस मस्त असा मोकळा शिजल्या जातो, चिकट बनत नाही। आता याला आपण एक 80% शिजवून घेणार आहोत। पूर्ण भात मऊ लुसलुशीत असा शिजवून नाही घ्यायचा, म्हणजे 100% नाही शिजवायचा। आता मी राईसची कढई पलीकडे गॅसवर शिफ्ट केली आणि इकडे पॅनमध्ये आपण अर्धी वाटी मूग भाजून घेतोय। मध्यम गॅसवर आपल्याला हे मूग मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचेत। तर अशा प्रकारे तुम्ही मूग, चवळी, तूर भाजून त्याची झटपट भाजी बनवू शकता। याला भिजवायची पण गरज नाही आहे आणि अशी भाजून याचं कढण भाजी बनवली की खूप टेस्टी पण बनते। आपले मूग आता 4 ते 5 मिनिटात मस्त भाजले, त्यांचा छान सुगंध येतोय। आता मी यांना स्वच्छ धुवून घेतले, कारण याला भरपूर पावडर लावलेली असते। कुकरमध्ये ज्या वाटीनं मी मूग घेतले त्या वाटीनं 2 वाट्या पाणी घातले। पाणी थोडं जास्त घालायचं, मूग पण घातलेत। आता कुकरच्या आपण मध्यम गॅसवर 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया। इकडे पहा, मी दाखवते तुम्हाला, आपला राईस मस्त शिजलाय, 80% शिजलेला आहे। याला जास्त 100% शिजवायचा नाहीये। तिकडे मी कुकर पण ठेवलाय गॅसवर। आता हा राईस आपण या चाळणीत गाळून घेतोय, म्हणजे यामधलं पाणी निघून जाईल। तर पहा, किती शीत मोकळा झालेला आहे आणि मस्त पांढरा शुभ्र रंग आलाय आपल्या राईसला। थोडंसं असं लिंबू पिळलं का राईस मस्त असा मोकळा शिजतो। आता हे पाणी तुम्ही झाडाला घालू शकता। आता आपला कुकर होईपर्यंत आपल्याकडं मध्ये थोडा वेळ आहे, तोपर्यंत आपण ह्या स्लाईस कट करून घेऊया। तर जेवणासोबत थोडंसं लिंबू खाल्लं म्हणजे जेवणाची चव पण वाढते आणि असं स्लाईसमध्ये लिंबू कापलं की व्यवस्थित पिळता पण येतं, त्याचा रस छान निघतो। बऱ्याच वेळा मुलं असे कच्चे फळं खात नाही, तर आपण त्यांना जेवणासोबत हे फळं देऊ शकतो। तर मी या ठिकाणी पहा, टोमॅटो, गाजर कापून घेते। अशाच प्रकारे तुम्ही मुलांना काकडी किंवा कांदा किंवा फळं कापून जेवणासोबत देऊ शकता। तर हे बघा, आता मी सर्व स्लाईस कापून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला पटकन ताटामध्ये ह्या
वाढता येतात. आता आपण भाजीसाठी वाटण वाटूया. तर मी मिक्सरच्या भांड्यात 5-6 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि शक्यतो मुगाच्या कडणाला हिरवी मिरचीच घालायची, लाल मिरची नाही घालायची. आता यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा छोटा चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ घातले आणि अगदी मूठभर भाजलेले शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे मी आधीच भाजून ठेवते म्हणजे स्वयंपाक करताना घाई गडबड होत नाही. आणि साली सकट मी शेंगदाणे घातलेत. थोडं पाणी घालून मी थोडं जाडसर वाटण वाटून घेतले. वाटण खूप बारीक नाही वाटायचं, नाही तर भाजीचा रस्सा खूप चिकट बनतो. इकडे पहा, आपल्या कुकरच्या 4-5 शिट्ट्या झाल्यावर पूर्ण वाफ गेल्यावर मी झाकण काढले. मूग अगदी मऊसूद शिजलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर कढईत मी 1 चमचावर तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये थोडी मोहरी, थोडेसे जिरे घालूया. जिरे मोहरे छान तडतडल्यानंतरच 2-3 चिमूट हिंग घातलाय. हिंग पण छान फुललेला आहे. आता आपण यामध्ये हे वाटण घालूया. तर वाटण मात्र आपल्याला 2-3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण जितकं व्यवस्थित आपण परतून घेऊ तेवढी भाजी चवदार बनते. थोडंसं यामध्ये पाणी घालूया म्हणजे आपलं वाटण करपणार नाही, मस्त शिजल्या जाईल. तर हे बघा, आता मस्त वाटण आपलं 2-3 मिनटं मध्यम गॅसवर शिजलेलं आहे. आता यामध्ये हे शिजवलेले मूग घालूया. मस्त याला आता मिक्स करून घेऊया. तर मूग आधीच आपण मस्त मऊसूत शिजवलेले आहेत, त्यामुळं शेवटी भाजी शिजायला वेळ लागत नाही. आता यामध्ये मी हे पाणी घालते. तुम्हाला भाजी किती घट्ट पातळ हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण घालायचं. आता 1 उकळी आली की आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आणि कुठलीही भाजी शिजली की तिचा मस्त सुगंध येतो, त्यावरून तुम्ही ओळखायचं की भाजी शिजलेली आहे. यावर थोडी कोथिंबीर घातली. रस्सा पण पहा मस्त असा दाटसर झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. इकडे पहा, आपला राईस पण थंड झाला आहे. आता आपण जिरा राईस बनवायला सुरुवात करतोय. पॅनमध्ये मी 1 चमचा गावरान तूप घातले. तूप चांगलं गरम झालं की अर्धा छोटा चमचा जिरे घातलेत. जिरे मात्र आपल्याला छान असे तडतडून घ्यायचेत. तर बघा, आपले जिरे मस्त फुललेले आहेत. आता यामध्ये हा राईस घालूया. राईस पॅनमध्ये घालण्याआधी असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि मग घालायचा आहे. तर पहा, आपल्या राईसचा प्रत्येक शीत मोकळा आहे. आता आपण याला फुल गॅसवर 3 ते 4 मिनिट मस्त फ्राय करून घेतोय. तर मुलांना रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा येतो, कधीतरी चेंज म्हणून तुम्ही जिरा राईस बनवला तर मुलं पण आवडीनं खातात. आता शेवटी यामध्ये मी मीठ घातले. थोडीशी आता कोथिंबीर घालूया. तर बघा, आता आपला जिरा राईस तयार झाला आहे. मस्त फ्राय पण झालेला आहे. आणि इकडे आपल्या पोळ्या पण तयार झाल्यात. तर पोळ्याचं कणिक छान भिजल्यामुळं आपल्या पोळ्या किती मस्त फुगल्यात पहा. तर मस्त अशा शेवटी मी गरमागरम पोळ्या बनवून घेतल्यात. तर लक्षात ठेवायचं, पोळीचं कणिक आधी मळायचं आणि शेवटी पोळ्या लाटायच्या, म्हणजे गरमागरम खायला पण मिळतात आणि छान मऊ लुसलुशीत बनतात. तर मी आता गरमागरम पोळ्या बनवून घेतल्यात. तर चला, आता ह्या गरमागरम पोळ्या आपण काढून घेऊया. आता जेवणासोबत खाण्याकरता मी आता थोडेसे सांडगे पण याच तव्यामध्ये तळून घेणार आहे. तर तुम्ही मुलांना पापड भाजून देऊ शकता किंवा असे सांडगे पण तळून घेऊ शकता. सांडगे बनवताना आपण यामध्ये भरपूर वेगवेगळ्या डाळी घालतो, त्यामुळे हे खूप पौष्टिक आहेत आणि जेवणासोबत असे सांडगे खायला खूप अप्रतिम लागतात. थोडंसं मी यामध्ये तव्यात तेल घातले, त्यामध्ये हे सांडगे आपण तळून घेतोय. तवा गरमच आहे, त्यामुळे यांना तळायला जास्त वेळ लागत नाही. थोडेसे लालसर झाले की आपल्याला काढून घ्यायचे. तर सांडगे पण आता आपले तळून तयार आहेत. आता चला, आपण थाळी बनवायला सुरुवात करूया. तर ताटामध्ये मी टोमॅटो, लिंबू आणि गाजरच्या स्लाईस ठेवलेल्या आहेत. थोडेसे तळलेले सांडगे पण ठेवूया. तर तुम्ही असे सांडगे खाऊन पहा, खूप टेस्टी लागतात. आता हा गरमागरम राईस पण आपण सर्व करतोय. तर मुलांना असा राईस खायला खूप आवडतो आणि पाहिलं तुम्ही, अगदी झटपट 30च मिनिटात आपली ही पौष्टिक थाळी तयार झाली. गरमागरम हिरव्या मुगाची भाजी पण सर्व करूया. तर तुम्ही याला कढणसुद्धा म्हणू शकता. आणि ही गरमागरम पोळी
तर कसा वाटला माझा हा आजचा बेत मला नक्की नक्की सांगा आणि तुम्ही पण करून पहा, खूप आवडेल तुम्हाला। तर पाहिलं तुम्ही ही थाळी बनवायला किती सोपी आहे। तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या प्लीज सबस्क्राईब करा। तुम्हाला माझ्याकडनं आणखी कोणकोणत्या रेसिपी हव्या आहेत ते सुद्धा मला सांगा, मी तुम्हाला त्या नक्की बनवून दाखवण्याचा प्रयत्न करीन। चला आता भेटूया पुढच्या अशा छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय।